ते बघ नमस्ते दिल, नमस्ते बोल दिल, नमस्ते बोल दिल, नमस्ते बोल. ते बघ इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. जसं आम्ही तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की समजा आम्ही कुठे जाणार असणार तर ती त्याच्या अगोदर 3 दिवस किंवा 2 दिवस अगोदर तुम्हाला आम्ही कळवेल की आम्ही इथे इथे जातोय. तर त्या निमित्ताने आपण सर्व भेटू पण, म्हणजे तुम्ही सर्वजण या आणि मम्मीला तुम्ही भेटू शकता. आपण तिकडे फोटो काढूया, आपण तिकडे मम्मीलाच भेटू शकता काय तुला पण? आपण सर्वांना भेटू शकतो. आपण तिकडे ताई सुद्धा येईल, जिजूंना पण बोलवू आपण. जेवढे रिलेटिव्ह आहेत जेवढे येऊ शकतात त्यांनी या, सर्वांनी या. तुम्ही तिकडे आपण फोटो काढूया, आपण तिकडे सर्वांसोबत व्हिडिओ बनवूया. आणि ऍक्च्युली तिकडे काय कार्यक्रम आहे त्याचा मी तुम्हाला सर्वात आधी तर इमेज दाखवतो. तो तुम्ही इमेज व्हिडिओ पॉज करून वाचा, म्हणजे तुम्हाला समजेल की तिकडे काय कार्यक्रम आहे. आता जो तुम्ही इमेज बघितला, जो फोटो बघितला त्यात तुम्ही वाचला असेल. चला आता मी तुम्हाला ऍड्रेस दाखवतो, तिकडचा ऍड्रेस काय आहे. आता जो तुम्ही ऍड्रेस बघितला तो ऍड्रेस आहे उन्नती गार्डन मैदान, पोखरण रोड नंबर 1, शिवाईनगर, ठाणे वेस्ट, ठाणे पश्चिम. म्हणजे हा मीटअप आपला सर्वात पहिला मीटअप असू शकतो आपला. आणि तिकडे मालवणी महोत्सव आहे, तर तुम्ही आम्हाला पण भेटू शकता. त्यानंतर तुम्ही तिकडचा मालवणी महोत्सव पण एन्जॉय करू शकता. आणि तिकडे कसं जत्रासारखे मेळा म्हणजे छोट्या मुलांसाठी पाळणे बिळणे पण आहेत, तर तुम्ही छोट्या मुलांना पण आणलं तर तुम्ही तिकडे एन्जॉय पण करू शकता. ऍक्च्युली तिकडे आम्हाला इन्व्हिटेशन आहे, मम्मीला इन्व्हिटेशन आहे. काय लिहिलंय इन्व्हिटेशन मध्ये तुम्ही वाचलाच असाल. पुरस्कार स्वीकारण्याबाबत हा विषय आहे लेटर. तुम्ही ठाणे बेस्ट म्हणजे आम्ही पण विक्रोळीला आहे, आम्हाला पण 5 स्टेशन आहेत तिकडे, 4 स्टेशन आहेत याला. तुम्ही येऊ शकता ठाणे बेस्टला. तिकडे मालवणी महोत्सव म्हणजे तुम्हाला तिकडे ते सर्व फूड पण एन्जॉय करायला भेटेल. छोट्या मुलांसाठी मेळा पण आहे. आणि आमचा कार्यक्रम मला वाटतं 7:30 वाजता ते समारंभ चालू आहे. आणि तिकडे सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तर आपण ते सुद्धा भेटू शकतो. आणि कुठे भेटायचंय तर तिकडे बघा एक स्टेज असेल आतमध्ये गेल्यावर. आता मी सुद्धा गेलो नाही तिकडे, मी पण फर्स्ट टाइमच जातोय. आम्ही सुद्धा सर्व फर्स्ट टाइम जातो. तर आय गेस तिकडे स्टेज आहे आणि स्टेजच्या पाठी सर्व सिटिंग चेअर्स आहेत. तर त्या सिटिंग चेअरच्या कुठेतरी आम्ही बसलेलो असणार, तर तिकडे तुम्ही येऊन भेटू शकता. तो प्रोग्राम आहे, म्हणजे या प्रोग्रामचं नाव आहे मालवणी महोत्सव 2020. तर त्याचा टायमिंग आहे संध्याकाळी 6 ते 10. आणि आम्हाला फंक्शन मध्ये बोलवलं गेलं 7:30 वाजता. तर आम्ही तर 6 वाजता येऊ, तर तुम्ही पण 6 वाजता या. आम्ही 10 वाजेपर्यंत नक्कीच थांबू तिकडे. तुम्ही ते म्हणजे माझा पण कार्यक्रम बघू शकता आणि आपण भेटू शकतो. आपण पहिला गेला तो म्हणजे आपण 6 वाजता, आम्ही 6 वाजता तिकडे पोहोचू. आमचा कार्यक्रम 7:30 चालू आहे तिकडे. मला शॉर्ट मध्ये आता सर्व सांगतो. आपला मीटअप आहे, म्हणजे तुम्ही मम्मीला येऊन भेटू शकता. कुठे आहे तर ठाणे वेस्टला आहे. आणि किती वाजता यायचं तर 6 वाजता यायचं. 6 ते 10 पण आहे तिकडे, पण मध्ये आमचा प्रोग्राम पण आहे. तर तुम्ही 6 वाजता, आम्ही तर 6 वाजता तिकडे पोहोचूच. तर तुम्ही पण या तिकडे. अजून कुठे भेटायचं तिकडे, त्या लोकेशनला येऊन कुठे भेटायचं तर तिकडे ओपन ऑडिटोरियम, म्हणजे ओपन स्टेज लावल्या, चेअर लावले, ओपन आहे का रूम नाही तिकडे. तर असे बसेल, म्हणजे समजलं ना तुला. मैदान असेल, हा मैदान मध्ये असं चेअर लावले, स्टेज लावले, चेअर लावले. तर चेअर मध्ये आम्ही कुठेतरी बसलेलो असेल ना तिकडे, तर तुम्ही येऊन तिकडे भेटू शकता. आपण तिकडे व्हिडिओ काढू, आपण तिकडे फोटो करू. आणि तुम्हाला जर मम्मीशी बोलायचं तुम्ही बोलतच बसा तिकडे. तुम्ही बोलत गप्पा मारत बसूया. मी माझा व्हिडिओ काढायचं काम आणि फोटो काढायचं काम करेलच. आणि त्यासोबत ताई, जिजू ह्यांना कॉल केलाय, ह्यांना मेसेज पाठवलाय मी, तर ते सुद्धा नक्की देतील. सॅटर्डे, आणि एक चांगली गोष्ट आहे की सॅटर्डेच आपल्या नाईट आहे, म्हणजे आपल्याला उद्याच्या दिवशी सुट्टी पण आहे. संडे सुट्टी असते आपल्याला, तर आपण तिकडे एन्जॉय पण आणि आपण तिकडे येऊ शकतो. आणि आपला कार्यक्रम 7 ते 10 आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन, कोण कोण येणार ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. बरोबर ना? कमेंट मध्ये सांगा. कोण कोण येणार आणि किती माणसं येणार आहेत. आणि आम्ही बोलतोय ना तो लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. म्हणजे समजा कधी कधी काय होतं, नोटिफिकेशन येत नाही, कोणाला जात नाही लगेच. ज्यांना नोटिफिकेशन येत नाही ना, त्यांना मी एक ट्रिक सांगेल. तुमच्या मोबाईलवरच असते ते, तुम्हाला फक्त ऑन करा. सेटिंग्स मध्ये जाऊन युट्यूब ऍप्लिकेशन मध्ये जावा. ही ऍडव्हान्स सेटिंग झाली. पहिलं तर सबस्क्राईब करायला लागतं आणि बेल आयकॉन प्रेस करावं लागतं हे.
आणि थर्ड असते की युट्यूब तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंगमध्ये जावं लागेल तुम्हाला. तिकडे सेटिंगमध्ये ऍप्लिकेशन असतं, ऍप्लिकेशनमध्ये युट्यूब ऍप्लिकेशन खोलायचं आणि त्याला अलाव परमिशन करायची. हे अलाव नोटिफिकेशन परमिशन केली की तुम्हाला नोटिफिकेशन्स येणार. हे ऍडव्हान्स सेटिंग्स असतात. त्यामुळे आमचेच नाही तर तुम्ही किती पण माणसांना सबस्क्राईब केलं असेल तरी तुम्हाला नोटिफिकेशन येत नसतील, तर हा एक प्रॉब्लेम असतो. तर आपण नक्कीच भेटूया. अजून काही प्लॅन करायचं, अजून तुम्ही काय आम्हाला आयडिया देऊ शकता की आपण तिकडे येऊन काय करू शकतो, काय भेटू शकतो, काय बोलू शकतो, आपण आपलं वेगळं काय करू शकतो तिकडे, तर ते तुम्ही आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा. आणि कोण कोण येणार आहे तर ते नक्की सांगा. आणि मी जरा इन्क्वायरी करतो तिकडे काय आम्ही दिलला आणू शकतो की नाही. आणू, दिलला ट्राय करू, दिलला नेऊया, बघूया. दिल आली तर दिलला काय, दिल तर येणारच. गाडी तर ना सारखी आवाज देत राहते ना, सारखी आवाज करत राहते. कधी ती घरातून बाहेरच नाही पडली. हा सर्वात तुझा पहिला मीटअप म्हणजे हा इंग्लिश वर्ड झाला मीटअप, म्हणजे आपण सर्व भेटूया. सर्वांनी या आणि आपण भेटूया एकदम मस्त, गप्पा मारूया, बोलतच बसा तुम्ही मम्मी बोलत आणि बोलतच बसूया. कार्यक्रम राहू द्या साईडला. ते गिफ्ट ते राहिलंच बाजूला, ते राहील बाजूला वाटतं. ते गिफ्ट आता कसं होतं, यांच्यामुळे आता मला भेटायला येतात आणि आता आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला भेटतात. तो गिफ्ट आम्हाला गिफ्ट मम्मीला हातात भेटणार ना, तो परत मी घेणार आणि तुमच्या हातात देणार आणि मग तो तुमच्या हाताने मम्मीला द्या सर्वांनी, आणि त्याचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. म्हणजे ते तुमच्यातर्फेच मला गिफ्ट भेटेल ना. मला गिफ्टचा म्हणजे जरुरी नाही, तुम्ही जेवढे माणसं याल ना मला भेटायला तेवढं मला खूप बरं वाटेल. आणि तुम्ही आपली माणसं म्हणून तुम्हाला एक सांगतो बघा, चांगले चांगले कपडे घालून या, कारण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. नाहीतर मग असं नाही व्हायला पाहिजे की आम्ही चांगले कपडे नाही घातलं आणि पहिलं कसे आपले व्हिडिओ चांगले चालतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा चांगल्या, जे आपले माणसं त्यांना सांगितलं मी. आता आम्ही घरामध्ये रेसिपी बनवतो आणि कोण आलं ना त्याच्यामध्ये पाहुणा, तर आम्ही म्हटलं या व्हिडिओमध्ये, नाही आज माझी साडी चांगली नाही, माझा ड्रेस चांगला नाही. आणि बरोबर आहे, पण चांगला आपणच रेडी नाही तर व्हिडिओ मध्ये येऊन, कारण ते आपले आता तुम्हाला सहज वाटतंय की इकडे तुम्ही व्हिडिओ मध्ये आपल्याला फक्त एक कॅमेरा दिसेल, एक DSLR कॅमेरा किंवा मोबाईल दिसेल, पण त्याच्यात तो जेव्हा व्हिडिओ रिलीज होतो ना तेव्हा आपल्याला पर डे 20-30 हजार माणसं बघतात. एवढे तर तुम्हाला साखरपुड्यामध्ये पण नाही बघणार आणि तुमच्या त्या हल्दी समारंभामध्ये पण तुम्हाला लेडीज लोकांना एवढं बघत नाही, आणि आपल्या लग्नात सुद्धा एवढे माणसं बघत नाही जेवढ्याला आपल्याला व्ह्यूज पडतात. तर तुम्ही सुद्धा चांगले कपडे घालून या आणि एन्जॉय करूया आपण थोडं बहुत. आणि काय तुम्ही मला सजेशन देऊ शकता की आपण तिकडे काय येऊन करू शकतो. 2 दिवस आहेत अजून, तुम्हाला काय तुमच्यातर्फे काय म्हणजे असं तुम्हाला वाटलं कशा पद्धतीने भेटायचं वगैरे, किंवा मी काय करू शकतो अजून, म्हणजे अरेंज मी काय करू शकतो, कारण मला एवढी नॉलेज नाही त्याबद्दल, कारण आम्ही पहिल्यांदाच असं मीटअप करतो आणि ते पण आपलं लोकेशन नाही, आपण दुसरीकडे जातोय, ठाणे वेस्ट त्यांचं लोकेशन. त्यांनी आम्हाला बोलवलंय ना, आम्ही आता तुम्हाला बोलवतोय. आणि आम्ही त्यांना विचारलं पण, आणि ऑब्व्हियसली ते सर्वांना बोलवतीलच, कारण ते फंक्शन पण आहे तिकडे ना. आणि मेलाय म्हटल्यावर प्रॉब्लेमच नाही ना, मेल्यामध्ये काय माणसं सर्व येतातच, ओपन आहे ते सर. ते आमचं खूप नशीब आहे मोठं की तो मेला भरलाय आणि तिथे आम्हाला बोलवलाय आणि आम्ही तुम्हाला बोलवतोय. आणि आपल्याला इन्व्हिटेशन आहे म्हणून हे चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही काय सजेशन असेल ते द्या, आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे कोण कोण येणार आहे ते कमेंट मध्ये सांगा मला, आणि काय करूया आपण तिकडे भेटून हे सुद्धा सांगा आपल्याला. कारण तुम्ही तिकडे नवीन झालं तर आम्ही पण तिकडे नवीनच आहोत, आम्हाला काही तिकडचा एक्सपिरियन्स नाही आहे की आम्ही काय. जेव्हा असे जर परत चान्स भेटतील, आता ह्याच्यानंतर समजा आम्ही परत कोणत्या लोकेशनला जाणार असेल तर तिकडे आम्ही तुम्हाला असंच इन्व्हाइट करू, म्हणजे असंच त्याच्या अगोदर सांगू, म्हणजे तुम्ही तिकडे येऊन भेटू शकतो, आपण सर्व तिकडून येऊन बोलू शकतो, तुम्ही मम्मी सोबत बोलू शकतो तिकडे. समजा आता कुठे रत्नागिरीला गेलो तर रत्नागिरीला आपण रत्नागिरीच्या जवळपास तिथली माणसं असतील तर ती रत्नागिरीला येऊ शकतात. पुणे झालं, तर ठाण्याला माणसं कसे आता तिथे जवळ असतील ना, त्यांना जवळ यायचं असेल म्हणजे जवळ आहे म्हणून ते जवळच्या माणसांनी येऊ शकतात मला भेटायला. आता समजा कधी कधी वर्सोवा सी फेस्टिवल असतो, आता आम्ही तर कधी जात नाही तिकडे, सहजा जात नाही असं फिरायला आणि गेलो नाही, पण नेक्स्ट टाइम असं प्लॅन करू शकतो तिकडे जायला, म्हणजे आपण येऊन तिकडे पण तिकडे सुद्धा भेटू शकतो. मला तर वाटतं CST पासून तर माणसं आलीच पाहिजे, एवढं पण लांब नाही आहे. आणि बघा तुम्हाला जेवढी आवड असेल ना तेवढं आम्हाला सुद्धा आवड आहे तुम्हाला भेटायला, कारण तुम्ही तर बघता आम्हाला कुठे दिसत, आम्हाला नाही दिसत आहे म्हणून तर आम्ही येतो. मी तर पप्पूला बोलत होती मी नाही येणार म्हणून, तर पप्पू बोलला तिथे तुला माणसं भेटायला येतील तुझी. आता कमेंट्स आम्ही रोज कमेंट देतो ना, मला तर 50 ते 80 नावं पाठ झाली आहेत,
कमेंट करणाऱ्यांची. जर फोटो लावले तर फोटो तर दिसतो, पण तो छोटा दिसतो, ते काही एवढं दिसून येत नाही मला. पण तुमचे नावं मला लक्षात आहेत कमेंट करणार. मम्मीला पण मी ते नावं ऐकून कमेंटचे रिप्लाय देतो. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगा कोण कोण येणार आहेत आणि का. जर येणार आहेत तर ठीक आहे, पण नाही येणार आहात तर का नाही येणार तेही सांगा. ते पण कारण सांगा का नाही येणार. जर मोठा कारण काय असू शकतो, 2-3 हे पण कारण ऐकले होते की माझं नवीन मूल झालं. हा एक कमेंट होते मम्मी की तर मला जमणार नाही. तर राईट हे आहे आन्सर. मग दुसरं होतं की मला लांब आहे. बरोबर आहे, तुम्ही पुणे कोल्हापूर तर तुम्ही दुसरीकडे राहता तर ते खूप लांब आहे, तो पण आन्सर आहे. प्रॉब्लेम सांगायचा. किंवा आपल्या घरी कोण आजारी आहे तर हा पण एक प्रॉब्लेम झाला. असे तुम्ही प्रॉब्लेम म्हणजे तुमचं काय हे खोटा नाही प्रॉब्लेम सांगायचा. तू आयडिया देतोयस ना, तर मग मुद्दाम खोटी आयडिया खोटा प्रॉब्लेम सांगून मग नाही येणार. नाही त्यांना म्हणजे नाही येते तर का नाही येते, आणि येतात तर त्यांनी तर सांगत की आम्ही येणार आहोत. आणि सर्वांना घेऊन या तुमच्या फॅमिलीमधल्या. मग परत असं चान्स भेटत नाही आम्हाला पण. तेच ना, आम्हाला पण नाही भेटणार आणि तुम्हाला पण नाही भेटणार. आणि ह्याच आता तर हे चालू झालं बघा, नवीन वर्षापासून. आता हा मम्मीसाठी पहिला 2 वर्षानंतर आम्हाला काहीतरी भेटतं असं परत आम्हाला आणि मम्मीला. आणि ह्याच्या अगोदर जे काय भेटलेलं ते तुम्हाला वरती दिसतच आहे, दिसलं असेल तुम्हाला हे सर्व. हे आमचे 4 न्यूजपेपर आणि 1 मॅगझिन. ह्याच्या व्यतिरिक्त मम्मी आम्ही साऱ्या कवयमध्ये पण आली होती आणि महाराष्ट्र 1 न्यूज चॅनल आहे त्याच्यामध्ये पण सुद्धा आली होती. आता हे लेटेस्ट अचिव्हमेंट बोलू शकत होते. आणि सर्वात इम्पॉर्टंट अजून एक गोष्ट आहे, या अचिव्हमेंटसाठी तर सर्वात आधी तुम्हाला थँक्यू. कारण हे सपोर्ट, व्ह्यूज, हे जे काय आपण व्हिडिओज बनतो ते तुम्ही बघितल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय, लाईक केल्याशिवाय, आणि हे सर्व पॉसिबल नव्हतं. बरोबर ना? तुम्ही सर्वांनी कमेंट मध्ये सांगा की तुम्ही येणार आहे म्हणून, तरच मी इथून निघणार, नाही तर मी निघणार नाहीतर मी घरात काहीतरी रेसिपी बनवत बसेल. आणि परत सर्वात इम्पॉर्टंट, सर्वांना खूप मोठा थँक्यू तुम्ही हेल्प केल्याबद्दल. आता तुम्ही सर्व मला रेसिपी मध्ये रोज बघता, पण तुम्ही मला कोण दिसत नाही. कमेंट वाचून पण काय नुसते ते अक्षर वाचायची. तुम्ही समोर थोडं दिसताय ना, फोटो दिसत नाही, काय दिसत. तेव्हा समोर असं बोलणं चालणं पण नसतो ना. तुम्ही तिकडे या, आम्ही बोलतच बसतो, आम्ही लय बोलतो. तर ठाणे वेस्ट, टाइम 6 PM, संध्याकाळी 6 वाजता. सॅटर्डे आहे तेव्हा, सॅटर्डेच आहे. आणि कुठे भेटायचं तर आपलं ऑडिटोरियम असेल. मला एवढं तर आता मी गुगलवर सर्च करत होतो की आतमध्ये गेल्या स्टेज बोर्ड लावलाय. आतमध्ये गेल्या तिकडे आय लव्ह मालवणी महोत्सव हा फोटोशूट साठी लावलेला असतो. त्याच्या बाजूला काहीतरी मंदिर आहे. मग तिथेच आसपास कुठेतरी ते स्टेज लावला असेल आणि सिटिंग अरेंजमेंट असेल. तर आपण तिथे सिटिंग अरेंजमेंट जिकडे आहे आणि तिथे गेल्यावर गेटवर बोलला शुभांगी किर म्हटलं तर कोणतरी असणारच. कसं कोण असणार? आपला माणूस कोणतरी जिजू तुझे असणारच. नको उगाच त्यांना कशाला काम लावायला. नाही ना, असं कोण शोधायची गरज नाही. असं कोण नसणार. नाही असं कोण नसणार. तुम्ही त्या सिटिंग अरेंजमेंटच्या इकडे आणि आम्ही तुम्हाला भेटू. दोघांना तर ओळखतच असाल आम्हाला. ताईला पण ओळखत असाल तुम्ही, जिजूला माहिती ओळखत असाल की नाही, हे तर आहे. आणि दिल तर आहे, दिल आहे का नाही माहित नाही. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही या नक्की भेटायला. आणि तुम्हा सर्वांना मोठा थँक्यू. तुमच्यामुळे सर्व पॉसिबल नाही. काय नाही, आज मस्तपैकी बोलतोय. आज आमची फक्त बडबड तुमच्या बडबड. मी तुमची सर्वांची वाट बघतोय तिकडे. लवकर या, मी तिकडे उभी राहतोय. आणि पप्पू पण तुम्हाला भेटा, ताई पण भेटा, आणि माझे जावई पण भेटतील. तर तुम्ही सर्वांनी लवकर या.